तेल लावलेला पैलवान म्हणून ज्याला ओळखलं जातं अशा शरद पवारांवर नेहमीच आरोप झालेले आहेत। अगदी दाऊदशी संबंध असेल की निरनिराळ्या घोटाळ्यांचे आरोप पवारांवर होत राहिले। मात्र या आरोपांची उत्तरं कधीही पवार यांच्याकडून दिली गेली नाही किंवा त्याचा खुलासा देखील झाला नाही। याबाबत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शरद पवार यांच्या घेतलेल्या मुलाखतीत पवारांना प्रश्न विचारल्यानंतर पवारांनी याबाबतचं उत्तर दिले। पाहूयात काय म्हणाले शरद पवार। आजवर आपल्यावरती राजकारणामध्ये अनेक प्रकारचे आरोप झाले, विविध प्रकारचे आरोप झाले, पण या सगळ्या झालेल्या आरोपांना आपण कधी क्लॅरिफिकेशन देत नाही आणि त्याच्यामुळे झालेले आरोप हे जास्ती ज्याला काय म्हणतो आपण त्याला घट्ट होतात किंवा लोकांच्या मनात ते पक्के बसतात असं नाही का वाटत? म्हणजे तुम्ही जर समजा एखादा आरोप झाल्यावरती त्याच वेळेला जर त्याचं स्पष्टीकरण दिलं तर लोकांच्या मनात त्या सगळ्या गोष्टी निघून गेल्या असत्या। मी तुम्हाला स्वच्छ सांगतो, हे आरोप होतात झाले आणि अनेकांच्यावर होतात। मी त्याला कधी महत्त्व देत। मी एकदा सांगितलं होतं की लातूरला भूकंप झाला तो माझ्यामुळे झाला, एवढंच आता आरोप व्हायचा राहील, नंतर बाकी सगळे आरोप आहेत। प्रश्न आरोप करत असतात आणि त्याच्यात तथ्य नसेल त्याची यथींची चिंता करायची नाही। माझा आरोप केला गेला दाऊद इब्राहिमची माझी दोस्ती। दाऊद इब्राहिम पाकिस्तानमध्ये किंवा कुठं माहिती, आम्ही लोकांनी त्याचे सगळे असतील नसतील त्याची फाळं मिळव ही काढली, उद्ध्वस्त केली। कशाचा काही संबंध नाही। हा प्रश्न कसा आला त्याच्या खोलात नाही। त्याचा भाऊ कुठेतरी होता दुबईमध्ये, नवारा टाइम्स किंवा कुठल्या तरी वर्तमानपत्राचा प्रतिनिधी त्याच्या भावाला भेटला। तो काही त्याच्याविरुद्ध वॉरंट नव्हतं की हे सगळं कुटुंब कोकणातलं रत्नागिरी जिल्ह्यात मुंबईत वाढलेलं। ते दाऊदचा वडील पोलीस कॉन्स्टेबल होता, बॉम्बे पोलीस लाईनमध्ये राहिलेला। त्या पत्रकारांनी त्या दाऊदच्या भावाला प्रश्न विचारले भले, त्यांना विचारलं तुम्ही मुंबईला काय येत नाही? त्यांनी सांगितलं तिथलं सरकार आमच्या विरोधी आहे आणि आम्हाला त्या ठिकाणी अटक केल्याशिवाय राहणार नाहीत। आमची यायची इच्छा आहे, आमचा जीव अस्वस्थ आहे, मुंबईशी आम्हाला चेंज करत नाही, पण आम्हाला जाता येत नाही। त्यांनी प्रश्न विचारला मुंबईत कोण आहेत, तुमच्या माहितीचं कोण आहे? दिलीप पवार माहिती का? तुमचं कोण माहिती नाही? आणखीन 3-4 नटांची नावं घेतली। हो म्हणजे आमचे अत्यंत आवडती नट। तर मी मुख्यमंत्री होतो। त्यांनी विचारलं मुख्यमंत्री शरद पवार माहिती का? ते म्हणजे उनको कौन नहीं जानता, वो तो हमारे चीफ मिनिस्टर, सब हम जानते हैं। ते वाक्य त्यांनी केलं। दुसऱ्या दिवशी बातमी आली, दाऊदचा भाऊ म्हणतो की शरद पवारांना आम्ही जाणतो आणि नंतर देशाच्या लोकसभेमध्ये आमचे परम मित्र, याच महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि उत्तर प्रदेशचे गव्हर्नर राम नाईकांनी प्रश्न विचारला आणि तिथे सांगितलं की दाऊदचा भाऊ म्हणतो की मी यांना ओळखतो, याचा अर्थ याची चौकशी करणार। झालं सगळीकडे दाऊद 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 झालं। हे तेव्हा का नाही सांगितलं? नाही, हे तेव्हा सांगण्याचा अर्थ नव्हता, कारण ते सांगण्याचा तो काळही नव्हता। कारण त्याच्यातून असं त्यावेळेला ज्याने हा प्रश्न फाळल्यामध्ये जेव्हा केली ते माझे विरोधी मित्र होते, पण विरोधी होते। विरोधक म्हणून कॉन्शियस त्यांच्या पक्षाचा हा निर्णय होता आणि हे पुढे न्यायचं हे त्यांनी ठरवलेलं होतं। मला असं वाटतं की या गोष्टी येतात ज्याच्यात तथ्य नसेल त्याची चिंता करू नये। थोडे दिवस त्रास होतो, अस्वस्थ होतं, कुटुंबातल्या लोकांना त्रास होतो, पण शेवटी कुणाचा त्याचा विश्वास राहत नाही। आज त्यातल्या एकी आरोपाच्या बाबतीत एकी व्यक्ती बोलत। अगदी बरोबर।